टेक लेसन चॅनलला सबस्क्राइब करा आणि लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा। मित्रांनो नमस्कार, टेक लेसन मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो। या व्हिडिओतून पाहणार आहोत आपण महिना अखेर शिल्लक असलेले क्लोजिंग बॅलन्स MDM वेबसाईटवर कशा पद्धतीने फिल करावी याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत। लॉग इन सिस्टम आपणास माहितीच आहे, तेवढा वेळ न घालवता आपण डायरेक्ट अशा पद्धतीने MDM वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने आपणास दिसायला लागेल। त्यानंतर क्लोजिंग बॅलन्सवर या ठिकाणी बघा आहे, त्या ठिकाणी सब मेनू आहे क्लोजिंग बॅलन्स, क्लिक करूया। त्यानंतर अशा पद्धतीचं आपल्या समोर पेज ओपन होईल आणि या ठिकाणी वर्ष आहे 2018-19, सिलेक्ट महिना आहे नोव्हेंबर, आपल्याला डिसेंबर महिना आता आजच्या घडीला चालू आहे। सिलेक्ट महिना आपल्याला नोव्हेंबरची अखेरची जी शिल्लक आहे क्लोजिंग बॅलन्स ते आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे, ज्यामुळे आपल्याला MDM जे बिल आहे ते व्यवस्थितपणे आपल्याला मिळेल। त्याकरिता क्लोजिंग बॅलन्स भरणं आवश्यक आहे। ठीक आहे, तर सुरुवात करूया। तांदूळ मूग डाळ नसल्यामुळे मी ते 0 तसेच ठेवतो, तूर डाळ टाकतो या ठिकाणी। त्यानंतर मसूर डाळ नसल्यामुळे 0 ठेवतो। त्यानंतर मटकी या ठिकाणी मी टाकतोय असल्यामुळे ग्रीन मूग। अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या भरून घेतल्यानंतर भरलेली माहिती आपण अत्यंत काटेकोरपणे बघून घ्यायची आहे। त्यानंतर आपण जायचं आहे अपडेट टॅबवर, या ठिकाणी क्लिक करतोय। आपल्याला इथं सूचना मिळालेली आहे, क्लोजिंग बॅलन्स ऑफ लास्ट मंथ हॅज बीन अप्रूव्ड, ओकेवर क्लिक करूया आणि डाटा सेव्ह सक्सेसफुली हे क्लोज करूया। डाटा या ठिकाणी सक्सेसफुली सेव्ह झालेलं आहे। मित्र या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, सिलेक्ट मंथ नोव्हेंबर आहे, म्हणजे मागील महिन्याचा, आता सध्याचा महिना चालू आहे डिसेंबर। तर हे क्लोजिंग बॅलन्स ऑटोमॅटिक या ठिकाणी भरणं आवश्यक आहे, कारण आपलं जे पोषण आहार बिल आहे ते अद्ययावत आणि व्यवस्थित आपल्याला ऑनलाईन मिळावं त्यासाठी आहे। ठीक आहे, अशा पद्धतीने आपण मागील शिल्लक क्लोजिंग बॅलन्स MDM वेबसाईटवर भरायचं आहे। मित्रांनो मी आशा करतो की आपल्याला हे व्हिडिओ नक्कीच आवडले असणार, तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि टेक लेसन चॅनल जरूर सबस्क्राईब करा। धन्यवाद।